नमस्कार. शालेय संस्कार या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. इयत्ता 10वी गणित भाग 1चा हा व्हिडिओ मराठी माध्यम व सेमी इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना उपयुक्त आहे. इयत्ता 10वी गणित भाग 1 प्रकरण 3 अंकगणिती श्रेणी अरिथमेटिक प्रोग्रेशन या प्रकरणातील आपण अंकगणिती श्रेणीचे उपयोजन म्हणजेच ऍप्लिकेशन ऑफ अरिथमेटिक प्रोग्रेशन आपण पाहणार आहोत. इथे अंकगणिती श्रेणीचे उपयोजन म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अंकगणिती श्रेणीवर आधारित जे काही प्रश्न असतात ते आपण सोडवणार आहोत आणि हे सोडवताना आपण TN आणि SN ही जी दोन सूत्रे पाहिलेली आहेत त्यांचा उपयोग करणार आहोत. In the application of arithmetic progression, we apply the formulae of an arithmetic progression in solving various word problems which we come across in day-to-day life. Here we are using the formulae of TN and SN. आता आपण अंकगणिती श्रेणीचे उपयोजन म्हणजेच ऍप्लिकेशन ऑफ अरिथमेटिक प्रोग्रेशन वर आधारित काही लेखी उदाहरणे आपण पाहणार आहोत. यासाठी सराव संच 3.4 म्हणजेच प्रॅक्टिस सेट 3.4 मधील आपण सर्व उदाहरणे अभ्यासणार आहोत. प्रत्येक उदाहरण सुरुवातीला मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी मराठीतून आणि लगेचच ते उदाहरण सेमी इंग्रजीच्या विद्यार्थ्यांसाठी आपण इंग्रजीतून अभ्यासणार आहोत. सराव संच 3.4 म्हणजेच प्रॅक्टिस सेट 3.4 मधील प्रश्न पहिला. सानिकाने 1 जानेवारी 2016 ठरवले की त्या दिवशी ₹10, दुसऱ्या दिवशी 11, तिसऱ्या दिवशी 12 अशा प्रकारे बचत करत राहायचे. तर 31 डिसेंबर 2016 पर्यंत तिची एकूण बचत किती झाली? आता या उदाहरणामध्ये 1 जानेवारी 2016 तिने दररोज 1-1 रुपयांनी वाढ करत बचत करायचं ठरवलंय. पहिल्या दिवशी 1 जानेवारीला तिने 10 रुपयाची बचत केली, दुसऱ्या दिवशी 11 बचत केली, तिसऱ्या दिवशी 12 रुपयाची बचत केली. याप्रमाणे वर्षभर तिने रोज 1-1 रुपयाने वाढ करीत बचत केलेली आहे आणि 31 डिसेंबर 2016 पर्यंतची आपल्याला एकूण बचत किती झाली हे विचारलेले आहे. मग या ठिकाणी 10, 11, 12 ... ही अंकगणिती श्रेणी आहे, कारण यामध्ये प्रत्येक दोन क्रमागत पदांमधला फरक हा 1 आहे, त्यामुळे ही अंकगणिती श्रेणी आहे. आता या ठिकाणी 2016 हे जे वर्ष आहे ते लीप वर्ष आहे, कारण याला 4 ने भाग जातो आहे 2016ला, म्हणजे हे लीप वर्ष आहे आणि लीप वर्षामध्ये एकूण दिवस 366 असतात. म्हणजेच तिने 366 दिवसांची बचत ही केलेली आहे. 1 जानेवारी पासून ते 31 डिसेंबर पर्यंत 2016 मध्ये 366 दिवस येतात, कारण हे लीप वर्ष आहे. म्हणजे 366 दिवस तिने दररोज 1-1 रुपयाची वाढ करीत बचत केलेली आहे. मग ही जी अंकगणिती श्रेणी आहे यामध्ये एकूण 366 संख्या आहेत, 366 पदे आहेत. म्हणजेच इथे एकूण दिवस लीप इयर 2016 असल्यामुळे 366 आहे. मग तेच इथे लिहिलंय की 2016 हे लीप वर्ष आहे, म्हणजेच एकूण दिवस झाले 366. म्हणजे या अंकगणिती श्रेणीतील पदांची संख्या म्हणजेच नंबर ऑफ टर्म्स n बरोबर 366 आणि आपल्याला संपूर्ण वर्षभराची बचत काढायची आहे. म्हणजेच आपल्याला S366 ची किंमत काढायची आहे, म्हणून त्याला प्रश्नचिन्ह केलेले आहे. मग या अंकगणिती श्रेणीमध्ये 10, 11, 12 ... यामध्ये पहिलं पद T1 बरोबर A बरोबर 10 आहे. D म्हणजेच T2 वजा T1 म्हणजेच 11तून 10 वजा झाले 1, म्हणजे पहिलं पद 10 आहे आणि D 1 आहे. मग या किमती आणि n ची किंमत आपण आत्ताच पाहिली 366 आहे. या तीनही किमती आपण या SN च्या सूत्रामध्ये ठेवूया. SN बरोबर n/2 कंसात 2A अधिक n-1 गुणिले D. मग या सूत्रामध्ये या सर्व किमती ठेवूयात. म्हणजेच n बरोबर 366 ठेवायचे.
आणि ए बरोबर 10 ठेवायचे आणि डी बरोबर 1 ही किंमत ठेवूया. म्हणजेच 366 बरोबर 366/2 कंसात 2 गुणिले 10 याची किंमत 10 ठेवली, कंस केला, कंसात n-1 आहे म्हणजे 366-1 गुणिले डी आहे, डी ची किंमत इथे 1 ठेवली, कंस पूर्ण. 366 बरोबर इथे 366 ला 2 ने भाग गेला 183 आले, कंसात 20 अधिक 366 मधून 1 गेले 365 गुणिले 1 तसेच, म्हणजेच नवीन पायरीला 366 बरोबर आपल्याला मिळाले 183 कंसात 20 अधिक 365 आणि ते 365 × 65 चा गुणाकार झाला 365 आला. मग पुढच्या पायरीला 366 बरोबर 183 तसेच कंसातली बेरीज झाली 385, म्हणजेच या दोघांचा गुणाकार झाला 183 गुणिले 385 झाले 70,455, म्हणजेच S366 बरोबर मिळाले 70,455. म्हणजेच सानिकाने वर्षभरात केलेली जी बचत आहे ती रुपये 70,455 आणि हीच किंमत आपल्याला या गणितामध्ये काढायची होती. आता प्रॅक्टिस सेट 3.4 मधील पहिलं उदाहरण आपण सेमी इंग्रजीच्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासूया. ऑन 1st January 2016, Sanika decides to save ₹10, ₹11 on the second day, ₹12 on the third day. If she decides to save like this, then on 31st December 2016, what would be her total saving? Now, in this example, Sanika decides to save ₹10 on the first day, on the 1st January 2016. Then on the second day he saves ₹11 and similarly on the third day ₹12 and so on. So on the 31st December 2016, what would be her total savings we have to find. So in this example 10, 11, 12 ... is an AP because here the common difference between any two consecutive terms is 1 because D is constant and D is 1 here. So this is an AP. And in this AP, first term T1 is equal to A is equal to 10. D is equal to T2 minus T1 means 11 minus 10 is 1. And here 2016 is a leap year. And we know that in the leap year there are 366 days. So n is equal to 366 because there are n terms means there are 366 terms in this AP because 1st January 2016 to 31st December 2016 there are 360 days in this year and this is a leap year, so there are 366 days in all. So total days is equal to 366. That means n is equal to 366. Means in this AP there are 366 terms. So in this example we have to find S366. So is equal to question mark because we have to find the total saving throughout the year. So we have to find S366 is equal to question mark. Now here we are using the formula of Sn. So Sn is equal to n by 2 in bracket 2a plus n minus 1 into d. Now put all these three values. A is equal to 10, d is equal to 1 and n is equal to 366. So putting all these three values in the formula of Sn, we get here put n is equal to 366 instead of n, a is equal to 10 and d is equal to 1. So putting these three values we get S366 is equal to 366 upon 2 in bracket 2 into 10, a is 10 here plus as it is n minus 1 means 366 minus 1 into d is 1. So putting these three values, next step is S366 is equal to here dividing 366 by 2 we get 183. So 183 in bracket 2 into 10 is 20 and here 366 minus 1 is 365, 1 as it is. So in the next step we get 366 is equal to 183 in bracket
20 as it is. 365 into 1 is 365, and next step is 366 is equal to 183 into sum of these two numbers is 385. So product of these two numbers is 70,455. So 183 into 385 is 70,455. So the final answer is Sanika saved the amount in a year rupees 70,455. So this is the answer. आता सराव संच 3.4 मधील प्रश्न दुसरा पाहूया. एका गृहस्थाने 8,000 रुपये कर्ज घेतले आणि त्यावर 1,360 रुपये व्याज देण्याचे कबूल केले. प्रत्येक हप्ता आधीच्या हप्त्यापेक्षा 40 रुपये कमी देऊन सर्व रक्कम 12 मासिक हप्त्यात भरली तर त्याने दिलेला पहिला व शेवटचा हप्ता किती? या उदाहरणामध्ये एका गृहस्थाने 8,000 रुपये कर्ज घेतलेले आहे आणि त्याच्यावर त्याने 1,360 रुपये व्याज देण्याचं कबूल केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की कर्जाची परतफेड करताना इथे जी रक्कम त्याला द्यायची आहे ती मुद्दल अधिक व्याज अशी असणार आहे. म्हणजेच रास बरोबर मुद्दल अधिक व्याज, म्हणजेच ए बरोबर पी अधिक आय असं सूत्र आपण पाठीमागच्या इयत्तेमध्ये अभ्यासलेलं आहे. मग त्याचाच उपयोग आपण इथे करतोय. म्हणजेच कर्जाची परतफेड बरोबर 8,000 रुपये त्याने घेतलेलं कर्ज आहे आणि त्याच्यावरचं झालेलं व्याज आहे 1,360 रुपये. अशी मिळून त्याला एकूण रक्कम परत करायची आहे ती 9,360 रुपये. म्हणजेच कर्जाची परतफेड बरोबर 8,000 अधिक 1,360 बरोबर रुपये 9,360 होईल. यामध्ये त्याने 12 मासिक हप्त्यात ही रक्कम फेडलेली आहे. म्हणजेच एकूण हप्ते म्हणजेच इथे एन ची किंमत आहे 12. म्हणजेच आणि इथे आपल्याला पहिला आणि शेवटचा हप्ता काढायचा आहे. मग 12 हप्त्यामध्ये मिळून ही रक्कम जर त्याने फेडलेली आहे तर याचा अर्थ S12 बरोबर असणार आहे रुपये 9,360. म्हणजेच 9,360 रुपये त्याने एकूण फेडलेले आहेत 12 हप्त्यामध्ये. म्हणजे S12 ची किंमत असणार आहे रुपये 9,360. आणि यामध्ये आपल्याला किंमत काढायची आहे पहिला हप्ता म्हणजे ए बरोबर किती आणि 12वा हप्ता शेवटचा हप्ता म्हणजे 12वा हप्ता आहे म्हणजे T12 किती हे आपल्याला इथे काढायचं आहे. आता ए ची आणि T12 ची किंमत तर काढायची आहेच, पण आणखीन एक गणितामध्ये माहिती आपल्याला दिलेली आहे की प्रत्येक हप्ता हा आधीच्या हप्त्यापेक्षा 40 रुपयाने कमी आहे. म्हणजेच हप्ता कमी कमी होत चाललेला आहे. म्हणजेच इथे सामान्य फरक जो डी असणार आहे तो ऋण असणार आहे. जेव्हा संख्या लहान लहान होत जातात तेव्हा सामान्य फरक डी जो असतो तो ऋण असतो. म्हणजेच इथे प्रत्येक हप्ता आधीच्या हप्त्यापेक्षा 40 ने कमी आहे. म्हणजे इथे सामान्य फरक डी आहे तो -40 आहे, कारण 40 रुपयाने हप्ता कमी होतो आहे. म्हणजेच ही अंकगणिती श्रेणी आहे, कारण इथे सामान्य फरक हा क्रमांक 2 पदांमधील फरक हा सर्व ठिकाणी -40च येणार आहे. कारण प्रत्येक हप्ता हा आधीच्या हप्त्यापेक्षा 40 ने कमी आहे. म्हणजे डी ची किंमत येणार आहे -40. म्हणजेच ही अंकगणिती श्रेणी आहे. मग आता या ज्या वरील किमती आहेत एन बरोबर 12, S12 ची किंमत दिलेली आहे 93,60. या सर्व किमती आपण इथे ठेवूया आणि SN च्या सूत्रामध्ये ठेवून ए ची किंमत प्रथम काढूया. मग SN बरोबर n/2 कंसात 2a अधिक n-1 गुणिले d कंस पूर्ण हे सूत्र वापरलं. या सूत्रामध्ये किमती ठेवल्या. n बरोबर 12, d बरोबर ठेवले -40 आणि S12 ची किंमत दिलेली आहे 9,360 रुपये. मग आणि ए ची किंमत काढायची, त्यामुळे ए प्रश्नचिन्ह. मग S12 बरोबर एन ची किंमत इथे 12 ठेवली. S12 बरोबर 12/2 कंसात 2a अधिक 12-1 गुणिले डी ची किंमत ऋण आहे म्हणून इथे कंस केलाय डी ला -40. मग S12 ची किंमत दिलेली आहे गणितात 9,360 ती इथे ठेवली. 12ला 2 ने भागलं 6 आले कंसात 2a आहे तसेच 12तून 1 गेले 11 हे -40 तसेच आहेत. म्हणजेच पुढच्या पायरीला मिळाले 9,360 बरोबर इथे भाग गेला बेसक 12 2a तसेच 11 गुणिले -40 आहेत. 9,360 बरोबर 6 कंसात 2a ला 2a तसेच आहेत. या दोघांचा गुणाकार भिन्न चिन्हांचा गुणाकार ऋण येतो. म्हणजे 11 गुणिले -40 चा गुणाकार झाला -440. 11 चोक 44 शून्य तसाच आणि हे वजा चिन्ह आलं. मग 6ला इकडे घेतलं ते छेदात आले
म्हणजेच 9,360 भागिले 6 बरोबर हा कंस तसाच आहे 2a वजा 440. 6ला फक्त तिकडे घेतलं, छेदात गेले. मग यांचा भागाकार केला, इथे 1560 आले. 9,360ला 6ने भागल्यावर भागाकार येतो 1,560 बरोबर हे 2a वजा 440 आहे तसेच आहेत. मग या 440 वजा आहेत, इकडे आल्यावर अधिक झाले, त्यांना डावीकडे घेतलं. 1560 डावीकडेच आहेत. मग या दोघांची बेरीज झाली बरोबर 2a तसेच आहेत. म्हणजेच या दोघांची बेरीज झाली 2000 बरोबर 2a. मग 2000 बरोबर 2a. मग या 2ला इकडे घेतलं, छेदात आले, इकडे सोडवतोय. 2000 भागिले 2 बरोबर a. मग 2ने 2000ला भाग घालवला, 1000 आले, म्हणजे a बरोबर 1000 मिळाले. मग आता a ची किंमत मिळाली 1000. आपल्याला किंमत काढायची आहे आता T12ची, कारण पहिला हप्ता आपला उत्तर निघालेला आहे 1000 रुपये, कारण a म्हणजेच पहिला हप्ता आहे, पहिलं पद आहे त्या अंकगणिती श्रेणीतलं. मग ते आलेलं आहे 1000. आता आपल्याला 12वा हप्ता काढायचा आहे, म्हणजे T12 काढायचा आहे. मग त्यासाठी TN चं सूत्र वापरलं. TN बरोबर a अधिक n वजा 1 गुणिले d. T12 बरोबर a ची किंमत 1000 इथे ठेवली, n ची किंमत 12, कारण T12 काढायचं आहे, वजा 1, आणि d ची किंमत वजा 40 आहे, आपण वरती पाहिलेलं आहे. मग या तिन्ही किमती इथे ठेवल्या. a ची किंमत 1000, n ची किंमत 12 आणि d ची किंमत वजा 40. मग पुढे सोडवलं. T12 बरोबर 1000 तसेच, 12तून 1 गेला 11 राहिलं, हे गुणिले वजा 40 तसेच आहेत. म्हणून T12 बरोबर 1000 तसेच. या दोघांचा गुणाकार, भिन्न चिन्हांचा गुणाकार वजा झाला. 11 गुणिले वजा 40चा गुणाकार वजा 440, आणि 1000 मधून 440 वजा झाले, उत्तर आलं 560. म्हणजे T12 म्हणजेच 12वा हप्ता मिळाला 560. म्हणजे या गणितामध्ये त्या गृहस्थाने जे 8000 रुपये कर्ज घेतलं होतं आणि त्याच्यावर 1360 रुपये व्याज दिलं होतं, आणि ते 12 हप्त्यात त्याने ती रक्कम फेडली, आणि प्रत्येक हप्ता हा आधीच्या हप्त्यापेक्षा 40ने कमी होता, त्यामुळे कमी कमी होत जाऊन 12वा हप्ता हा 560 आलेला आहे. पहिला हप्ता त्याचा 1000 रुपये आहे आणि 12वा हप्ता 560 आहे. तर या दोन किमती आपल्याला या गणितात काढायच्या होत्या, त्या आपण इथे काढलेल्या आहेत. म्हणजे पहिला हप्ता आहे 1000 आणि 12वा हप्ता आहे रुपये 560. आता प्रश्न दुसरा सेमी इंग्रजीच्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासूया. प्रॅक्टिस सेट 3.4 मधील क्वेश्चन नंबर 2. A man borrows rupees 8,000 and agrees to repay with a total interest of rupees 1,360 in 12 monthly installments, each installment being less than the preceding one by rupees 40. Find the amount of the first and last installment. Now, in this example, man borrows rupees 8,000 and agree to repay the interest of rupees 1,360. So we know that he has to repay the principal as well as the interest. So amount is equal to P plus I, principal plus interest. So this formula we have learned in the previous standard. So amount repaid is equal to principal is rupees 8,000 plus interest is 1,360. So sum of these two is rupees 9,360. So the man has to repaid the total amount is rupees 9,360, and this amount he has to repay in 12 installments. So number of installments means n is equal to 12, and the total amount he has to repay is 9,360 in 12 installments. So S12 is rupees 9,360 because 12 installments are there. So S12 is equal to rupees 9,360, and here in this example there are 12 installments and we have to find the first installment, that is we have to find the value of A, and the last installment means T12 we have to find. So these two values we have to find. So A is equal to question mark and T12 is equal to question mark. Also in the example it is given that each installment is less than the preceding one by rupees 40. So this is an AP because here the each installment means the next installment is less than the previous by 40.
So D is minus 40 here. Whenever the terms in the AP are lesser and lesser, so the common difference between the two consecutive terms is the same here, because each installment is less than the preceding one by rupees 40, means here D is negative. So D is equal to minus 40, and it is an AP because the common difference between any two consecutive terms is same, that is minus 40 here. So it is an AP. Now put these three values in the formula of Sn. We have to put the value of n is 12, and S12 is also given 9360, and D we know minus 40. So putting these three values in the formula of Sn is equal to n by 2 in bracket 2a plus n minus 1 into D. Now put n is equal to 12, D is equal to minus 40 here. We get S12 is equal to 12 upon 2 in bracket 2a as it is, n minus 1 means 12 minus 1 into the value of D is minus 40 here. So putting D is equal to minus 40. Now again we know the value of S12 is 9360. So put here 9360 is equal to, here 12 upon 2 means 2 1s are 2, 2 6s are 12. So 6 in bracket 2a as it is, 12 minus 1 is 11 into minus 40 as it is. Now again next step, 9360 as it is equal to 6 as it is in bracket 2a as it is. Here 11 into minus 40, different sign subtraction. So 11 into 4 is 44 and 0 as it is, and different sign subtraction is negative. So minus 440 is the product of these two numbers. Now the next step is take this 6 to the left hand side. Here is a multiplication sign. So if we take this 6 to the left hand side, it will be in the denominator. So 9360 upon 6 is equal to 2a minus 440 as it is on the right hand side. Now here division of these two numbers, divide 9360 by 6, we get 1560 is equal to 2a minus 440. Now take this minus 440 to the left hand side, it will be plus. So 1560 plus 440 is equal to 2a as it is, and sum of these two is 2000. So 2000 is equal to 2a. Take this 2 to the left hand side, it will be in the denominator. So I will solve here. 2000 upon 2 is equal to a, and divide 2000 by 2, we get 1000. So a is equal to 1000. It means that the first installment of that AP, means first term of that AP is 1000. Now we have to find the last installment, means T12 we have to find. So we are using the formula of Tn here. Tn is equal to a plus n minus 1 into D. Now put the value of n is 12, a is 1000, and D is minus 40 in this formula. So we get T12 is equal to 1000 plus n minus 1 means 12 minus 1. D is minus 40 here. So T12 is equal to 1000 plus 12 minus 1 is 11 into minus 40 as it is. So T12 is equal to 1000 as it is. Here different sign subtraction. So 11 into minus 40 is minus 440, and subtraction of these two numbers, 1000 minus 440 is 560. So we get here T12 is equal to 560. So in this example, the first installment is 1000 rupees, and last installment, that is T12, is equal to rupees 560. So in this example, each installment is less than the preceding one by 40. So the first installment is greater and the last installment is smaller. So this is the first installment and this is the last installment that we have to find in this example. So this is the final answer. सराव संच 3.4 मधील प्रश्न तिसरा सोडूया. सचिनने राष्ट्रीय बचत प्रमाणपत्रांमध्ये पहिल्या वर्षी रुपये 5000, दुसऱ्या वर्षी 7000, तिसऱ्या वर्षी 9000 रुपये याप्रमाणे रक्कम गुंतवली, तर त्याची 12 वर्षातील एकूण गुंतवणूक किती हे आपल्याला विचारलेलं आहे. मग गणित सोडूयात. इथे सचिनने दरवर्षी केलेली गुंतवणूक
आहे 5,000, 7,000, 9,000 डॉट डॉट डॉट. याप्रमाणे त्याने सलग 12 वर्षे ही गुंतवणूक केलेली आहे. तर आपल्याला या अंकगणिती श्रेणीमध्ये, कारण ही अंकगणिती श्रेणी आहेच आहे, कारण यामध्ये प्रत्येक वर्षी 2-2 हजाराची वाढ होत गेलेली आहे. म्हणजेच 2 क्रमागत पदांमधला फरक हा सर्व ठिकाणी समान आहे. म्हणजेच सामान्य फरक स्थिर आहे, 2,000 आहे. म्हणजेच ही अंकगणिती श्रेणी आहे. मग या अंकगणिती श्रेणीमध्ये पहिलं पद आहे T1 बरोबर A बरोबर 5,000 आणि D काढायचा आहे. D बरोबर T2 वजा T1 म्हणजे 7,000 वजा 5,000 मिळाले 2,000 किंमत मिळाली D ची. म्हणजेच D बरोबर आले 2,000. आणि या उदाहरणामध्ये आपल्याला त्याची 12 वर्षातील एकूण गुंतवणूक काढायची आहे. म्हणजे S12 ची किंमत आपल्याला काढायची आहे. आणि इथे 12 संख्या या श्रेणीमध्ये आहेत, कारण 12 वर्ष सलग त्याने ही गुंतवणूक केलेली आहे. म्हणजेच 12 या ठिकाणी संख्या आहेत. म्हणजेच या अंकगणिती श्रेणीतील नंबर ऑफ टर्म्स किंवा एकूण पदांची संख्या 12 आहे, म्हणून N बरोबर 12 लिहिलेला आहे. आणि S12 आपल्याला काढायचं आहे, कारण संपूर्ण 12 वर्षातली त्याची गुंतवणूक आपल्याला काढायची आहे. म्हणजेच या सर्व पदांची बेरीज करायची आहे, 12 पदांची बेरीज. म्हणजेच S12 ची किंमत काढायची आहे. मग SN चं सूत्र वापरलं. SN बरोबर N/2 कंसात 2A अधिक N वजा 1 गुणिले D. मग या सूत्रामध्ये या वरील सर्व किमती ठेवल्या. N बरोबर 12 3 ठिकाणी ठेवले. इथे A ची किंमत 5,000 ठेवली, D ची किंमत 2,000 ठेवूया या सूत्रामध्ये. मग आपल्याला नवीन पायरी अशी मिळेल. S12 बरोबर 12/2 कंसात 2 ला 2 तसाच A ची किंमत 5,000 कंस केला. किंमत ठेवताना इथे A ला अधिक 12 वजा 1 होईल, कारण N ची किंमत 12 आहे, गुणिले D ची किंमत 2,000. मग या तीनही किमती या सूत्रात ठेवल्यावर आपल्याला ही पायरी मिळालेली आहे. म्हणजेच S12 बरोबर इथे 12 ला 2 ने भाग गेला, 2 म्हणजेच 6 कंसात 5,000 गुणिले 2 यांचा गुणाकार झाला 10,000. इथे 12तून 1 गेला, 11 राहिले. हे 2,000 तसेच ठेवले, कंस पूर्ण. म्हणजेच नवीन पायरीला S12 बरोबर 6 कंसात 10,000 आहे तसेच, अधिकला अधिक 11 गुणिले 2,000 झाले 22,000. मग या दोघांची बेरीज झाली 10,000 अधिक 22,000 म्हणजेच झाले 32,000. हे 6 तसेच ठेवलेले आहेत. म्हणजेच S12 बरोबर या दोघांचा गुणाकार करायचा आहे, 6 गुणिले 32,000. या दोघांचा गुणाकार आलेला आहे 1,92,000. म्हणजेच सचिनने केलेली जी गुंतवणूक आहे ती आपल्याला मिळाली की रुपये 1,92,000. म्हणजेच 12 वर्षामध्ये सचिनने केलेली गुंतवणूक म्हणजेच S12 आहे 1,92,000 रुपये. Question number 3 from practice set 3.4. Sachin invested a national savings certificate scheme. In the first year he invested ₹5,000. In the second year ₹7,000. In the third year ₹9,000 and so on. Find the total amount that he invested in 12 years. Now in this example, Sachin invested in a national savings certificate scheme for 12 years, and every year he invested the amount as in the first year 5,000, second year 7,000, in the third year 9,000 he invested, and so on. So there are 12 numbers in this AP because 12 years he invested in the national savings scheme. So first term is 5,000, second term is 7,000, third term is 9,000 and so on. So this is an AP because here the common difference between any two consecutive terms is a constant, that is 2,000. So each term, next term is more than 2,000 by the previous term. So here this is an AP. So common difference is a constant here. So in this AP, T1 is equal to A is equal to 5,000. D means T2 minus T1 means 7,000 minus 5,000 is 2,000. So we get the value of D here 2,000. And there are 12 numbers, 12 terms in this AP because 12 years he invested
So there are 12 terms in this AP, so n is equal to 12. So number of terms are 12. And we have to find the total amount that he invested in 12 years. So we have to find S12. So S12 is equal to question mark. Now put all these three values in the formula of Sn. So Sn is equal to n by 2 in bracket 2a plus n minus 1 into d. Now put all these three values. N is equal to 12. A is equal to 5000 and D is equal to 2000 in this formula. So we get S12 is equal to 12 upon 2 in bracket 2 into A is 5000, so bracket is there, plus as it is n minus 1 means 12 minus 1 into D is 2000. Now solve this further. So S12 is equal to 12 upon 2 is 6, 2 1s are 2, 2 6s are 12, so 6 in bracket 2 into 5000 is 10,000 plus as it is 12 minus 1 is 11 and 2000 as it is. Now next step is S12 is equal to 6 in bracket 10,000 as it is plus as it is 11 into 2000 is 22,000, bracket complete. Now sum of these two in the bracket is 32,000. So 6 as it is here. So S12 is equal to 6 into 32,000. So in the next step we will do the multiplication of these two numbers. So 6 into 32,000 is 1,92,000. So S12 is equal to 1,92,000. So Sachin invested the amount in 12 years is rupees 1,92,000. So S12 is 1,92,000. It means that Sachin invested the amount in 12 years is rupees 1,92,000. So this answer we have to find in this example. So this is the final answer. आता सराव संच 3.4 मधील प्रश्न चौथा सोडवूया. एका नाट्यगृहात खुर्च्यांच्या एकूण 27 रांगा आहेत. पहिल्या रांगेत 20 खुर्च्या, दुसऱ्या रांगेत 22 खुर्च्या, तिसऱ्या रांगेत 24 खुर्च्या याप्रमाणे मांडणी आहे. तर 15व्या रांगेत एकूण किती खुर्च्या असतील आणि नाट्यगृहात एकूण किती खुर्च्या असतील. आता या उदाहरणामध्ये नाट्यगृहातील प्रत्येक रांगेतील खुर्च्या आपण प्रथम लिहूया. 20, 22, 24 डॉट डॉट डॉट. कारण पहिल्या रांगेमध्ये 20 आहेत, दुसऱ्या रांगेत 22 आहेत, तिसऱ्या रांगेत 24 आहेत. याप्रमाणे त्या नाट्यगृहातील खुर्च्यांची प्रत्येक ओळीतील खुर्च्यांची संख्या आहे. मग ही अंकगणिती श्रेणी आहे कारण इथे 2-2 ने वाढ झालेली आहे. म्हणजे कोणत्याही दोन क्रमागत पदांमधला फरक इथे समान आहे, तो 2 आहे, म्हणजे स्थिर आहे, म्हणजे ही अंकगणिती श्रेणी आहे. मग या अंकगणिती श्रेणीमध्ये पहिलं पद म्हणजे T1 बरोबर A बरोबर 20 आहे. डी काढूया. T2 वजा T1 म्हणजे 22 मधून 20 वजा झाले, ते इथे काढलेलं आहे. डी बरोबर 22 मधून 20 गेले, 2 राहिले. आणि या गणितामध्ये आपल्याला 15व्या रांगेत किती खुर्च्या आहेत विचारलंय, म्हणजे T15 विचारलेला आहे. आणि यामध्ये एकूण 27 रांगा आहेत या नाट्यगृहातील खुर्च्यांच्या. मग आपल्याला या नाट्यगृहातील एकूण खुर्च्या किती आहेत हे पण काढायचंय, म्हणजेच S27 पण आपल्याला काढायचं आहे. म्हणजेच त्या नाट्यगृहाची एकूण आसन क्षमता, खुर्च्यांची संख्या किती ते काढायचंय, म्हणजे S27 पण काढायचं आहे. तर या दोन किमती आपल्याला काढायच्या आहेत. मग सुरुवातीला आपण T15 ची किंमत काढूया. मग यासाठी TN चं सूत्र वापरलं. TN बरोबर A अधिक N वजा 1 गुणिले D. मग या सूत्रात आपण आत्ता ज्या वरती किमती काढलेल्या आहेत या त्या 3 किमती ठेवूया. म्हणजेच A बरोबर 20 ठेवायचंय, N ची किंमत इथे 15 आहे कारण T15 काढायचंय. मग N बरोबर 15, A बरोबर 20 आणि D बरोबर 2 या सूत्रात ठेवूया. मग आपल्याला पुढची पायरी मिळेल T15 बरोबर 20. A ची किंमत इथे 20 ठेवली, प्लसला प्लस तसंच N वजा 1 म्हणजेच 15 वजा 1 कारण N ची किंमत 15 आहे. D ची किंमत 2 ठेवली. मग पुढे सोडूया. T15 बरोबर 20 ला 20 तसेच 15 तून 1 गेले 14 गुणिले 2 म्हणजेच पुढची पायरी मिळेल T15 बरोबर 20 ला 20 तसेच अधिक चिन्ह तसंच 14 दुने 28 गुणाकार या दोघांचा 28 आला. म्हणजेच T15 बरोबर 20 अधिक 28 48 मिळाले. म्हणजे 15व्या रांगेतील खुर्च्यांची संख्या आहे 48. आता आपल्याला S27 काढायचं आहे. मग यासाठी SN चं सूत्र वापरूया. इथे N ची किंमत 27 घ्यायची आहे.
मग Sn बरोबर n/2 कंसात 2a अधिक n वजा 1d. मग या सूत्रात किमती ठेवल्या. n ची किंमत 27, a ची किंमत 20 आहे आणि d ची किंमत 2 आहे. आपण वरती काढलेला आहे. या किमती इथे ठेवल्या. मग आपल्याला पुढची पायरी अशी मिळेल. S27 बरोबर 27/2 कंसात 2 गुणिले a म्हणजे 2 गुणिले 20 कारण a ची किंमत 20 आहे अधिक n वजा 1 म्हणजे 27 वजा 1 गुणिले d ची किंमत 2 इथे ठेवली कंस पूर्ण. म्हणजेच S27 बरोबर 27/2 कंसात 2 गुणिले 20 चा गुणाकार झाला 40. 27 मधून 1 गेले 26, 2 तसेच आहेत. इकडे सोडूया. म्हणजेच S27 बरोबर 27/2 हे तसेच आहे तिथे. कंसातले 40 सुद्धा तसेच आहेत. या दोघांचा गुणाकार केला इथे. या दोघांचा गुणाकार केला 26 दुने 52. म्हणजेच 40 अधिक 52 पुढच्या पायरीला झाले 92. हे 27/2 तसेच आहेत. म्हणजेच S27 बरोबर 27/2 गुणिले 92. मग इथे भाग गेला. बे के बे, बे चोक 8 आणि बे सख 12. म्हणजेच 27 गुणिले 46 हे नवीन पायरीला लिहिलेले आहेत. म्हणजेच S27 बरोबर या दोघांचा गुणाकार झाला 1242. म्हणजेच त्या नाट्यगृहामध्ये एकूण खुर्च्यांची संख्या आहे 1242. मग आपल्याला या गणितामध्ये दोन किमती काढायच्या होत्या. 15व्या रांगेतील खुर्च्यांची संख्या म्हणजे T15 आहे 48 आणि एकूण नाट्यगृहातील खुर्च्यांची संख्या आहे 1242. म्हणजेच नाट्यगृहातील एकूण खुर्च्या इथे लिहिलेल्या आहेत 1242. Now question number 4 from practice set 3.4. There is an auditorium with 27 rows of seats. There are 20 seats in the first row, 22 seats in the second row, 24 seats in the third row, and so on. Find the number of seats in the 15th row and also find how many total seats are there in the auditorium. Now, in this example, in the first row of the auditorium, there are 20 seats. So 20. In the next row, there are 22 seats. And in the third row, there are 24 seats. So 20, 22, 24, and so on. So this is an AP. Because here the common difference between the any two consecutive terms is constant, that is 2. So here, first term is T1 is equal to A is equal to 20. D is equal to T2 minus T1 means 22 minus 20 is 2 here. So D is equal to 2. And in this example, we have to find the number of seats in the 15th row means T15 we have to find. And also we have to find how many total seats are there in the auditorium. So there are 27 rows in that auditorium, so we have to find S27 also. Means we have to find the total number of seats of the auditorium. That is, we have to find S27. So these two values we have to find in this example. So let us find the value of T15 first. So put these values in the formula of Tn. So Tn is equal to A plus n minus 1 into D. So put n is equal to 15, A is equal to 20 here, and D is equal to 2 here. So put these three values in the formula of Tn, we get T15 is equal to A is 20 here plus as it is n minus 1 means 15 minus 1 because n is 15 here, and D is 2 as it is. So into D means into 2 here. Now T15 is equal to 20 as it is plus as it is 15 minus 1 is 14 into 2 as it is. In the next step, T15 as it is equal to 20 plus as it is. 14 into 2 is 28. Now sum of these two, 20 plus 28 is 48. So T15 is equal to 48. So there are 48 seats in the 15th row of that auditorium. So this value we found here. Now we have to find S27 because there are 27 rows in that auditorium and we have to find the total number of seats of the auditorium. So we have to find S27. So n is equal to 27 because number of seats in that auditorium are, number of rows in the auditorium are 27. So in this AP there are, so in this AP
there are 27 numbers. So 27 terms are there. So here n is equal to 27. So we will find here S27. So use the formula of Sn is equal to n by 2 in bracket 2a plus n minus 1 into d bracket complete. So put n is equal to 27, a is equal to 20 and d is equal to 2 in this formula. We get S27 is equal to 27 upon 2 in bracket 2 into a means 2 into 20 plus n minus 1, that is 27 minus 1 into d is 2. So solve this further. S27 is equal to 27 upon 2 in bracket 2 into 20 is 40 plus as it is 27 minus 1 is 26 into 2 as it is. Now in the next step we will do this multiplication. 26 into 2 is 52. So all the terms as it is. In the next step we get S27 is equal to 27 upon 2 in bracket 40 plus 52. So multiplication of these two numbers is 52 here. Now solve further. S27 as it is, 27 upon 2 as it is, sum of 40 plus 52 is 92 here, and 2 ones are 2 and 2 fours are 8 here and 2 sixes are 12. So 92 divided by 2 is 46. So in the next step we multiply this 27 into 46 and we get the multiplication of these two numbers is 1242. So S27 is equal to 1242. So total number of seats in that auditorium are 1242. So 15th row have 48 seats, and in all in the auditorium there are 1242 seats. So I write here T15 is equal to 48. This answer we have to find in this example, and also the total number of seats in the auditorium is equal to 1242. So these two values we have to find in this example. So this is the final answer. आता सराव संच 3.4 मधील प्रश्न 5वा सोडवूयात. कारगिल येथे एका आठवड्यात सोमवार ते शनिवार या दिवसांच्या तापमानांची नोंद केली. त्या नोंदी अंकगणिती श्रेणीत आहेत असे आढळले. सोमवार व शनिवारच्या तापमानांची बेरीज ही मंगळवार व शनिवारच्या तापमानांच्या बेरजेपेक्षा 5 अंश सेल्सिअसने जास्त आहे. जर बुधवारचे तापमान वजा 30 अंश सेल्सिअस असेल तर प्रत्येक दिवसाचे तापमान काढा. अतिशय छान इंटरेस्टिंग गणित आहे हे. या उदाहरणामध्ये आपल्याला तापमानाच्या ज्या नोंदी दिलेल्या आहेत सोमवार ते शनिवार या अंकगणिती श्रेणी आहे म्हणून गणितात सांगितलेलं आहे. म्हणजेच या सर्व नोंदी अंकगणिती श्रेणी आहे. मग या उदाहरणामध्ये आपण हेही सांगितलेलं आहे की हे तापमान जे आहे ते अंश सेल्सिअस मध्ये आहे. म्हणजेच इथे लिहिलंय की समजा सोमवार ते शनिवार तापमानांची नोंद ही अंश सेल्सिअस मध्ये आहे आणि ती पुढील प्रमाणे जर आपण ती पदं घेतलीत तर आपण 6 दिवसांची ही पदं अशी घेऊया. सोमवार ते शनिवारच्या तापमानांची नोंद अंश सेल्सिअस मध्ये अशी आहे. म्हणजे ए अधिक डी, ए अधिक 2D, ए अधिक 3D, ए अधिक 4D, ए अधिक 5D. कारण इथे पहिलं पद ए घेतलेलं आहे आणि यांच्यातील सामान्य फरक जो आहे तो डी आहे. आणि अशी आपण सोमवार पासून शनिवार पर्यंत 6 दिवसांची तापमानांची नोंद अंश सेल्सिअस मध्ये अशी घेतलेली आहे. मग आता या उदाहरणामध्ये आपल्याला गणितात असं सांगितलेलं आहे की सोमवार व शनिवारच्या तापमानांची बेरीज, म्हणजे इथे सोमवारचं तापमान ए आहे आणि शनिवारचं तापमान ए अधिक 5D आहे. या दोघांची बेरीज इथे पुन्हा एकदा पाहूया गणितामध्ये. सोमवार व शनिवारच्या तापमानांची बेरीज म्हणजेच ए आणि ए अधिक 5D यांची बेरीज ही मंगळवार व शनिवारच्या तापमानांच्या बेरजेपेक्षा 5 अंश सेल्सिअसने जास्त आहे. हे गणितात दिलेलं आहे. मग मंगळवार आणि शनिवारची बेरीज करूया. ए अधिक डी आणि ए अधिक 5D यांच्यापेक्षा 5 ने जास्त आहे. मग हेच आपण इथे गणिती रूपांतर इथे केलेलं आहे. म्हणजेच सोमवार आणि शनिवार या दोघांची बेरीज घेतली ए आणि ए अधिक 5D, या दोघांची बेरीज घेतली डावीकडे, बरोबर मंगळवार आणि शनिवारच्या बेरजेपेक्षा 5 ने जास्त आहे म्हणून मंगळवार आणि शनिवारच्या तापमानात 5 मिळवलेले आहेत. हे दिलेल्या वाक्याचं
गणिती रूपांतर आपण इथे या माहितीवरून केलेलं आहे. म्हणजेच याला आधार दिलेला आहे दिलेल्या पहिल्या अटीवरून, कारण ही अट गणितामध्ये आपल्याला दिलेली आहे. मग आता हे जे समीकरण मिळालेलं आहे ते मी पुढे सोडवतोय. मग ए अधिक 5d कंस सोडवला, उजवीकडे पण हे दोन्ही कंस सोडवले, ए अधिक 5d अधिक 5 तसेच ठेवले. म्हणजेच पुढच्या पायरीला आपल्याला मिळेल. मग पुढच्या पायरीला इथे ए आणि ए ची बेरीज झाली 2a, 5d तसेच पुढे इथे ए अधिक ए यांची पण बेरीज झाली 2a आणि डी आणि 5d ची बेरीज झाली 6d. हे 5 तसेच ठेवलेले आहेत. मग पुढच्या पायरीला हे 2a आणि इकडचे 2a कॅन्सल झाले, कारण हे 2a जर मी डावीकडे आणले तर ते वजा होतील आणि या 2a मधून हे 2a इकडे आणलेले वजा झाले तर ते कॅन्सलच होणार आहे, म्हणून मी इथेच ते कॅन्सल करून टाकले. 5d बरोबर हे 6d होते तसेच आणि हे 5 सुद्धा उजवीकडे आहे तसेच आहेत. मग पुढच्या पायरीला हे 5ला मी डावीकडे आणलं ते अधिक होते ते इकडे आल्यावर वजा झाले आणि हे 5d डावीकडे होते ते उजवीकडे नेले ते अधिकचे इकडे आल्यावर वजा झाले. 6d उजवीकडे आहे तसेच आहेत. मग हे 5 इकडे आल्यामुळे वजा झाले होते. वजा 5 बरोबर 6d वजा 5d, 6d तून 5d गेले म्हणजे d राहिले, म्हणजेच वजा 5 बरोबर d, म्हणजेच d बरोबर मिळाले वजा 5. म्हणजे इथे सामान्य फरक मिळालाय आपल्याला वजा 5. मग आता या गणितामध्ये आपल्याला आणखीन एक माहिती दिलेली होती, ती म्हणजे बुधवारचं तापमान इथे दिलेलं आहे 30 अंश सेल्सिअस आहे म्हणून सांगितलंय. मग बुधवारचं जे तापमान आहे ते आहे ए अधिक 2d, म्हणजेच हे तापमान आहे वजा 30 अंश सेल्सिअस. हे गणितात दिलेलं आहे इथे. म्हणजे ए अधिक 2d ची किंमत आपण घेणार आहोत वजा 30. म्हणजेच इथे मी लिहिलेलं आहे ए अधिक 2d बरोबर वजा 30. हे दुसऱ्या अटीवरून आहे, कारण ही अट गणितात दिलेली आहे. यामध्ये ही आत्ता आलेली डी ची किंमत वजा 5 या समीकरणात ठेवतोय. म्हणजेच डी बरोबर वजा 5 जर इथे ठेवले तर आपल्याला ए ची किंमत काढता येईल. मग ए ला ए तसाच ठेवला, 2 ला 2 तसेच, डी ची किंमत वजा 5 आहे म्हणून इथे कंस केला बरोबर वजा 30. म्हणजे या समीकरणात डी ची किंमत वजा 5 ठेवल्यानंतर ही पायरी आपल्याला मिळेल. मग पुढे सोडवलं इथे ए ला ए तसाच ठेवला, 2 गुणिले वजा 5 भिन्न चिन्हांचा गुणाकार वजा आला, 2 गुणिले वजा 5 चा गुणाकार वजा 10 झाला बरोबर वजा 30 तसेच आहेत. मग ए ची किंमत काढण्यासाठी या वजा 10 ला मी उजवीकडे नेलं, म्हणजे या वजा 30 ला वजा 30 तसेच ठेवले. हे वजा 10 उजवीकडे आले म्हणजे अधिक झाले आणि इथे भिन्न चिन्ह म्हणजे वजा बाकी झाली, म्हणजे 30तून 10 गेले 20 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, म्हणजे ए ची किंमत मिळाली वजा 20. म्हणजे इथे डी मिळालेला आहे वजा 5 आणि ए मिळालेला आहे वजा 20. मग याप्रमाणे आपल्याला ए आणि डी च्या किमती मिळालेल्या आहेत. यावरून आपण या सर्व दिवसांचं तापमान काढू शकतो. म्हणजे या प्रत्येक किमतींमध्ये आपण ए आणि डी च्या किमती ठेवल्या की आपल्याला प्रत्येक दिवसाचं तापमान इथे काढता येईल. इथे ए ची किंमत प्रत्येक ठिकाणी ठेवायची आहे वजा 20 आणि डी ची किंमत ठेवायची आहे वजा 5. यावरून आपल्याला सोमवार ते शनिवार पर्यंत सर्वांचंच तापमान काढता येईल. इथे बुधवारचं तापमान आपल्याला त्यांनी दिलेलंच आहे, ते आहे वजा 30, त्यामुळे ते काढण्याची आवश्यकता नाही. मग हे राहिलेले 5 दिवसाचं जे तापमान आहे ते आपण इथे काढू शकतो. मग ए बरोबर वजा 20 आणि डी बरोबर वजा 5 त्या प्रत्येक तापमानांमध्ये रोजच्या ठेवायचं आहे. सोमवारचं तापमान आहे ए बरोबर ए दिलेली किंमत, म्हणजेच ए बरोबर वजा 20 अंश सेल्सिअस. मंगळवारचे तापमान होईल ए अधिक डी आहे, म्हणजेच वजा 20 अधिक कंसात वजा 5. इथे अधिक चिन्ह असल्यामुळे आतलं चिन्ह वजा 5 तसंच राहिलं आणि इथे वजा 20 वजा 5 यांचा हिशोब झाला समान चिन्ह म्हणजे बेरीज, 20 अधिक 5 25 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला, म्हणजेच मंगळवारचं तापमान मिळालं वजा 25 अंश सेल्सिअस. बुधवारचं तापमान तर गणितात दिलेलंच आहे वजा 30 अंश. याप्रमाणे गुरुवारचं तापमान काढलं. गुरुवारची किंमत इथे आहे ए अधिक 3d. मग यामध्ये ए आणि डी च्या किमती ठेवल्या. ए ची किंमत वजा 20 आणि डी ची किंमत वजा 5 ठेवले. मग पुढे सोडवलं वजा 20 तसेच. इथे या दोघांचा गुणाकार झाला, भिन्न चिन्हांचा गुणाकार वजा येतो, 5 त्रिक 15 वजा 15 झाले आणि इथे समान चिन्हांचा हिशोब बेरीज झाली. वजा 20 वजा 15 म्हणजेच 35. उत्तराला मोठ्याचं चिन्ह, म्हणजेच गुरुवारचं तापमान झालं वजा 35. मग याचप्रमाणे शुक्रवार आणि शनिवार मध्येचं तापमान देखील तुम्हाला काढता येईल. ए ची किंमत ठेवायची वजा 20 आणि डी ची किंमत
या दोन्हीमध्ये ठेवायची -5. मग याप्रमाणे म्हणजेच या ठिकाणी शुक्रवार आणि शनिवारच्या या दोन्ही ज्या किमती आहेत त्या तुम्हाला काढता येतील. ए आणि डी च्या किमती फक्त या दोन्ही ठिकाणी ठेवायच्यात आणि उत्तर याप्रमाणे तुम्हाला मिळेल की शुक्रवारचे तापमान मिळालंय -40°C आणि शनिवारचे तापमान आहे -45°C. याप्रमाणे आपण सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार या सर्वच तापमानांची इथे किंमत काढलेली. यामध्ये बुधवारचं तापमान गणितात दिलेलं होतं. बाकीचे उरलेल्या 5 दिवसांचं तापमान आपण याप्रमाणे काढलेलं आहे आणि हेच आपल्याला या गणितात विचारलेलं होतं. नाव 5th example from practice set 3.4. This is very interesting example. Question number 5. Kargil's temperature was recorded in a week from Monday to Saturday. All readings were in AP. The sum of temperatures of Monday and Saturday was 5 degrees Celsius more than the sum of temperatures of Tuesday and Saturday. If the temperature of Wednesday was -30 degrees Celsius, then find the temperature on the other 5 days. Now, in this example, the Kargil's temperature was recorded in a week from Monday to Saturday. It is an AP. So all the temperatures recorded is an AP. It is already given in the example. So I write here temperatures recorded is an AP. Now let define some letters for the temperatures recorded from Monday to Saturday in degree Celsius is. So let the temperatures on Monday to Saturday in degree Celsius is A plus D, A plus 2D, A plus 3D, A plus 4D and A plus 5D. So these are the temperatures recorded at Kargil in degree Celsius. So these are the letters we define here from Monday to Saturday. So Monday have a temperature A degree Celsius. On Tuesday the temperature recorded is A plus D degree Celsius. Similarly on Wednesday it is A plus 2D. On the Thursday A plus 3D and so on. On Saturday A plus 5D degree Celsius. So these are the temperatures recorded at Kargil from Monday to Saturday. Now it is given in the example that the temperature of Monday and Saturday, Monday is recorded A degree and Saturday is A plus 5D. So sum of Monday and Saturday temperature is A plus 5D and it is more than the sum of the temperatures of Tuesday and Saturday. So the temperature of Tuesday is A plus D and Saturday have a temperature A plus 5D. So sum of these two is A plus D plus A plus 5D and it is more than 5. So add 5 here. So we get this equation by the first given condition in the example. So this condition is given in the example. So from that condition I write the mathematical formation of that information. So here sum of Monday and Saturday temperature is A plus 5D is more than means is equal to the sum of Tuesday and Saturday is A plus D and A plus 5D. Sum of these two is more than 5. So addition of 5 is there. So 5 is added here. Now solve this equation further. Now in this example, now solve this we get A as it is, A plus 5D as it is equal to A plus D as it is, A plus 5D as it is, 5 as it is. So we have solved the brackets only. Now we will solve further. A plus A is 2A, 5D as it is equal to as it is. Here A plus A is 2A and D plus 5D is 60, this 5 as it is. Now in the next step this 2A and right hand side 2A gets cancelled. Now 5D left hand side in the left hand side as it is and on the right hand side 6D plus 5 as it is. Now we will solve here further and find the value of D. So take this 5D to the right hand side, it becomes minus and this 5
take to the left hand side, it becomes minus. So minus 5 is equal to 6d minus 5d. So we get minus 5 as it is. 6d minus 5d is d. So d is equal to minus 5 in the next step. So we get the value of d here. Now put this value of d in the second condition which is given in the example. So second condition is that we know the temperature of Wednesday is minus 30 degree. It is given in the example. So the value of a plus 2d is minus 30 because the temperature on Wednesday is minus 30. It is given. So we will take the value of a plus 2d is minus 30 degree Celsius. So I will take here a plus 2d is equal to minus 30 from the second condition which is given in the example. So put now d is equal to minus 5 in this equation. So a as it is, 2 into d means 2 into minus 5, putting value of d here. So d is negative. I will put this value in the bracket. So negative is sign there and equal to minus 30 as it is. Now we will solve this equation for a, means we will find the value of a in this equation. So a as it is, 2 into minus 5 is minus 10 is equal to minus 30. Now take this minus 10 to the right hand side, it becomes plus here. So minus 30 as it is. So we will get the value of a is equal to minus 30 plus 10. Here different sign subtraction. So 30 minus 10 is 20 and give the big sign here. So a is equal to minus 20. Means here a is minus 20 and d is minus 5. Now we know the value of a and d. Now we can find the temperature of each day here. Now put the value of a and d in all these days. So we get the temperature of every day here. So putting a is equal to 20 and d is equal to minus 5 in this. So we get the temperature on Monday is A, because temperature of Monday is A here. So the value of A is minus 20 degrees Celsius. So the temperature on Monday is A is equal to minus 20 degrees Celsius. Now the temperature on Tuesday is A plus D here. So put the value of A and D here. A is minus 20 and D is minus 5 here. So A is minus 20 plus D is minus 5. So minus 20 as it is, plus into minus is minus 5, and minus 20 minus 5 means same sign addition and give the big sign minus here. So minus 20 minus 5 is minus 25 degrees Celsius. So temperature on Tuesday is minus 25 degrees Celsius. And the temperature on Wednesday is already given in the example, that is minus 30. So no need to find the value of here. On Wednesday temperature. So Wednesday temperature is already given in the example, that is minus 30 degrees Celsius. Now the temperature on Thursday. Now temperature on Thursday is A plus 3D here. So put the value of A and D here. So A plus 3D here. A is minus 20 and D is minus 5. So 3 into minus 5. So minus 20 as it is. 3 into minus 5 is minus 15. And minus 20 minus 15 is minus 35 degrees Celsius. So temperature on Thursday is minus 35 degrees Celsius. And similarly, you can find the temperature on Friday and Saturday after putting the value of A and D here. The value of A is minus 20 and D is minus 5. So putting these values here, you will get the temperature on Friday and Saturday here. So you get the value on Friday temperature is minus 40 degrees Celsius, and on Saturday the temperature is recorded is minus 45 degrees Celsius. So these are the temperatures on each day in that week at Kargil. So these temperatures we have to find in these examples. So this is the final answer. आता शेवटचा प्रश्न सोडूया सराव संच 3.4 मधील प्रश्न 6वा. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त त्रिकोणाकृती भूखंडावर वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. पहिल्या ओळीत 1 झाड, दुसऱ्या ओळीत 2 झाडे, तिसऱ्या ओळीत 3 झाडे, याप्रमाणे 25 ओळीत झाडे लावली. तर एकूण झाडे किती लावली? मग या उदाहरणामध्ये नेमकं वृक्षारोपण कसं केलेलं आहे ते थोडंसं आकृतीच्या सहाय्याने आपण इथे समजावून घेऊया. म्हणजेच पहिल्या ओळीत इथे एकच झाड लावलेलं आहे,
दुसऱ्या ओळीमध्ये ही 2 झाडे लावलेली आहेत, तिसऱ्या ओळीमध्ये 3 झाडे लावलेली आहेत, चौथ्या ओळीमध्ये 4 झाडे लावलेली आहेत. याप्रमाणे अशा 25 ओळी इथे आहेत, म्हणजे 25व्या ओळीमध्ये 25 झाडे लावलेली असणार आहेत. म्हणजेच ही अंकगणिती श्रेणी आहे. मग तेच आपण इथे लिहितोय की 1 2 3 4 डॉट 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 25 याप्रमाणे झाडे लावलेली आहेत. म्हणजेच पहिल्या ओळीत 1, दुसऱ्या ओळीत 2, तिसऱ्या ओळीत 3, चौथ्या ओळीत 4 आणि 25 ओळी आहेत आणि 25व्या ओळीत 25 झाडे लावलेली आहेत. म्हणजेच ही अंकगणिती श्रेणी आहे. कारण इथे प्रत्येक 2 क्रमागत पदांमधील फरक हा 1 आहे, म्हणजे समान आहे. म्हणजेच ही अंकगणिती श्रेणी आहे. मग या श्रेणीमध्ये पहिलं पद T1 बरोबर A बरोबर 1 आहे. D काढायचा आहे. T2 वजा T1 म्हणजे 2 मधून 1 गेला, 1 आला, म्हणजे D ची किंमत 1 मिळाली. आणि इथे एकूण 25 संख्या आहेत, म्हणजे N ची किंमत 25 आहे. आणि आपल्याला इथे एकूण किती झाडे लावलेली आहेत ते आपल्याला विचारलंय, कारण 25 ओळी आहेत. म्हणजेच आपल्याला इथे S25 ची किंमत काढायची आहे. मग गणित पुढे सोडूया. SN ची किंमत काढण्याची असल्यामुळे SN चं सूत्र वापरलं. SN बरोबर N/2 कंसात 2A अधिक N वजा 1 गुणिले D. मग या किमती इथे आपण ठेवूया. N बरोबर 25, A बरोबर 1 आणि D ची किंमत 1 आता आपण काढलेली आहे इथे. तर या तीनही किमती या SN च्या सूत्रात इथे ठेवल्या. म्हणजेच सूत्र मिळालं, पुढील पायरी अशी मिळेल आपल्याला. S25 बरोबर 25/2 कंसात 2 गुणिले 1 अधिक 25 वजा 1 गुणिले D ची किंमत 1 कंस पूर्ण. या तिन्ही किमती यामध्ये ठेवल्यानंतर अशी पायरी आपल्याला मिळेल. मग पुढे सोडूया. S25 तसेच 25/2 कंसात 2 गुणिले 1 2, 25 वजा 1 24 झाले, 1 तासाच आहे. म्हणजेच पुढच्या पायरीला 25/2 तसेच आहे, 2 ला 2 तसेच आहे, 24 1 24. मग पुढच्या पायरीला या दोघांची बेरीज केली, 2 अधिक 24 26 झाले. हे 25/2 तसेच आहेत. डावी बाजू तर तशीच आपण ठेवलेली आहे. म्हणजे S25 बरोबर आपल्याला मिळाले 25/2 गुणिले या दोघांची बेरीज झाली 26 इथे. आणि ते 26 ला या 2 ने भाग गेला, 2 1 2, 2 1 2, 2 3 6. म्हणजेच 26 ला 2 ने भागल्यावर 13 मिळाले. मग 25 गुणिले 13 पुढच्या पायरीला लिहिलेले आहेत. म्हणजेच S25 बरोबर मिळाले 325. म्हणजेच इथे लावलेली जी वृक्षारोपण केलेली जी एकूण झाडे आहेत त्यामध्ये 25 ओळी होत्या. म्हणजेच S25 ची किंमत आपल्याला मिळालेली आहे 325. म्हणजेच एकूण लावलेली झाडे आहेत 325. आणि हेच उत्तर आपल्याला काढायचं होतं. इथे मी लिहिलंय एकूण लावलेली झाडे 325. नाउ लास्ट एक्झाम्पल फ्रॉम प्रॅक्टिस सेट 3.4. क्वेश्चन नंबर 6. On the World Environment Day, tree plantation program was arranged on a land which is triangular in shape. Trees are planted such that in the first row there is one tree. In the second row there are 2 trees. In the third row there are 3 trees planted, and so on. Find the total number of trees in the 25th rows. So we have to find the total number of trees to be planted in all 25 rows, means total number of trees we have to find in this example. Now in this example, on the World Environment Day, tree plantation program was arranged, and that plot is a triangular plot. Here in the first row only one tree is to be planted. In the second row there are 2 trees. In the third row there are 3 trees planted, and in the fourth row there are 4 trees planted. So this is an AP. So in the first row 1, in the second row 2 trees, in the third row 3 trees, and in the fourth row 4 trees, and so on. And there are 25 rows. So in the 25th rows there are 25 trees are to be planted. So this is an AP, because here the common difference between any 2 consecutive terms is constant, that is 1. So this is an AP. Now in this AP, first term is T1 is equal to A is equal to 1, and D is T2 minus T1, means 2 minus 1 is 1. So A is 1 and D is 1 in this AP.
and there are 25 terms in this AP, so n is equal to 25. And here, how many total trees to be planted on that day we have to find, means here we have to find sum of all these terms, means we have to find S25 we have to find. So use the formula of Sn here. Sn is equal to n by 2 in bracket 2a plus n minus 1 into d. Now put these three values in this formula. So put n is equal to 25, a is equal to 1 and d is equal to 1. Here we get S25 is equal to 25 upon 2 in bracket 2 into 1 plus n minus 1 means 25 minus 1 into d is 1. So bracket complete. So putting all these three values in the formula, we get this step. So S25 is equal to 25 upon 2 in bracket 2 into 1 is 2, 25 minus 1 is 24 into 1 as it is. So next step is S25 is equal to 25 upon 2 in bracket 2 as it is, 24 into 1 is 24. Now in the next step we will do this addition. 2 plus 24 is 26 here. So the remaining terms as it is, S25 is equal to 25 upon 2 into sum of these two is 26 here. Now here 26 is divided by 2. So 2 1s are 2 and 2 1s are 2, 2 3s are 6. So 25 into 13. In the next step we get S25 is equal to 325. So in all there are 325 trees to be planted. So total planted trees is equal to 325.